Hello friends, welcome to my YouTube channel Dhaware's Physics. In the last video we have started to the moment of inertia, and in that video we studied that moment of inertia is a property of body due to which it opposes any change in its state of rest or uniform rotational motion. अशी ही आपण डेफिनेशन पाहिली बाळांनो मोमेंट ऑफ इनर्शियाची लास्ट पिरियडमध्ये. आपण त्याची आणखीन एक डेफिनेशन पाहिली होती जी त्याच्या फॉर्म्युल्यावरून तयार केली होती. म्हणून आपण अगोदर बघू की लास्टच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय फॉर्म्युले स्टडी केली होती. याचं कारण म्हणजे आजच्या या पिरियडमध्ये आपल्याला बिलकुल नवीन काम करायचं नाही. आपल्याला फक्त मोमेंट ऑफ इनर्शियावरचे प्रॉब्लेम आज सॉल्व करायचे आहेत. म्हणून बेटा माझी तुम्हाला रिक्वेस्ट असेल, जर तुम्ही रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 2 पाहिला असेल तरच आजचा कंटेंट तुम्हाला कळेल, नाही त्याच्यातला बिलकुल भाग कळणार नाही. मग त्याच्यासाठी तुम्ही आधी रोटेशनल मोशन लेक्चर नंबर 2 बघा आणि मगच हा व्हिडिओ बघा, अन्यथा हा व्हिडिओ तुमच्या कामाचा नाही बाळा. तर बघा लास्टच्या पिरियडमध्ये आपण पाहिलं मोमेंट ऑफ इनर्शिया काय होता, त्याचे आपण 3 फॉर्म्युले तयार केले. आठवतं का बेटा तुला? बघ, सिंगल पार्टिकल असेल तर त्याचा फॉर्म्युला आपण असा लिहिला I is equal to mr square, where m is mass of given particle आणि r is काय square of its perpendicular distance from the axis of rotation. हे कुणासाठी होतं? इट इज फॉर द सिंगल पार्टिकल, एकच पार्टिकल असेल तर. चला दुसरा फॉर्म्युला आपण असं पाहिला I is equal to sum of mi ri square. हे कुणासाठी होतं? इफ देअर आर फायनाईट नंबर ऑफ पार्टिकल्स, म्हणजे काय डिस्क्रीट डिस्ट्रीब्युशन ऑफ मास असेल तर आपण याला यूज करू शकतो. डिस्क्रीट डिस्ट्रीब्युशन म्हणजे काय? लिमिटेड नंबर ऑफ पार्टिकल्स आर देअर असं असेल तर आपण हा फॉर्म्युला यूज करू शकतो. आणि कंटिन्युअस डिस्ट्रीब्युशन ऑफ मास असेल तर आपण ह्याचं समेशनच्या ऐवजी इंटिग्रेशन घेतो आर स्क्वेअर डी एम. आणि तुम्हाला माहिती आहे डी एम काय होता? मास एलिमेंट होता आणि आर त्याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे. ठीक आहे बेटा. तर मोमेंट ऑफ इनर्शियासाठी आपल्याला असे हे 3 फॉर्म्युले आहेत. एवढ्यावरचे आज आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व करायचे आहेत. आणखीन बेटा तू आठव त्या पिरियडमध्ये काय पाहिलं आपण? हा एम आय डिपेंड्स अपॉन किती फॅक्टर होते? 3. नंबर 1 मास ऑफ गिवन बॉडी, नंबर 2 डिस्ट्रीब्युशन ऑफ मास ऑफ गिवन बॉडी अबाउट ॲक्सिस ऑफ रोटेशन, म्हणजे ॲक्सिसच्या भोवती मास किती अंतरावर पसरलंय त्याच्यावर डिपेंड आहे. आणि तिसरा आणि मोस्ट इम्पॉर्टंट कोणता? ॲक्सिस ऑफ रोटेशन, ओरिएंटेशन ऑफ द ॲक्सिस ऑफ रोटेशन, म्हणजे ॲक्सिस कुठं घेता याच्यावर सुद्धा डिपेंड आहे. कधी कधी बेटा तुम्हाला असं विचारतात व्हॉट इज द फिजिकल सिग्निफिकन्स ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया, तर तुम्ही 0 मिनिटात आन्सर द्यावं. लास्टच्या पिरियडमध्ये सांगितल्यासारखं काय रोटेशनल मोशनमध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया प्लेज द सेम रोल ॲज मास प्लेज इन केस ऑफ ट्रान्सलेटरी मोशन. म्हणजे ट्रान्सलेटरी मोशनमध्ये जे काम मास करतंय तेच काम रोटेशनल मोशनमध्ये कोण करतंय? मोमेंट ऑफ इनर्शिया. म्हणून हा त्याचा फिजिकल सिग्निफिकन्स आहे बेटा. आता तुला कळावं मास काय करते रे? इट अपोजेस द चेंज ऑफ स्टेट ऑफ बॉडी. मग इथं एम आय सुद्धा तेच काम करेल, बॉडीची चेंज ऑफ स्टेटला अपोज करेल, लक्षात घ्यायचं. ठीक आहे. म्हणून आता तुला लक्षात ठेवायचं आहे व्हॉट इज द फिजिकल सिग्निफिकन्स ऑफ एम आय. तर एम आय प्लेज द सेम रोल ॲज द मास प्लेज इन केस ऑफ अ ट्रान्सलेटरी मोशन. ठीक आहे बेटा, हा झाला त्याचा फिजिकल सिग्निफिकन्स. तर चला तर मग आता वेळ न घालवता आज आपण याच्यावरती प्रॉब्लेम सॉल्व करायला सुरुवात करू. अतिशय इंटरेस्टिंग मजेशीर प्रॉब्लेम्स असतात बाळांनो. बघा मी इथं पहिला प्रॉब्लेम द्यायलो मी तुम्हाला मुद्दाम म्हणून, बघता तो प्रॉब्लेम कसा आहे. काय म्हणतील तुम्हाला? 4 आयडेंटिकल मासेस. बघा किती मासेस सांगितले तुम्हाला? 4 आयडेंटिकल मासेस आहेत. आर सिच्युएटेड at vertices of a rectangle as shown in figure. बघा आता डायग्राम कशी समजा, इथं डायग्राम दिली तुम्हाला अशी या टाईपची. हा रेक्टँगल आहे ABCD रेक्टँगल सांगितलं आणि याच्या 4 कॉर्नरला असे आयडेंटिकल मासेस आहेत, लक्षात असू द्यायचं. मग आता काय म्हणतंय? रेक्टँगल ॲज शोन इन फिगर. आणि पुन्हा तुला असं विचारतील काय? कॅल्क्युलेट. आता इथं प्रत्येकाचं मास m म्हणू आपण, सर्व आयडेंटिकल पार्टिकल्स आहेत म्हणजे प्रत्येकाचं मास m आहे. कॅल्क्युलेट नंबर 1
काय म्हणतील mi ऑफ बॉडी अबाउट ॲक्सिस अलॉंग साइड AB. बघा आता काय काढायला सांगितलंय तुला, काय म्हणते ते, कॅल्क्युलेट द mi ऑफ बॉडी अबाउट ॲक्सिस अलॉंग साइड AB. ह्या रेक्टँगलची जी साइड AB बेटा त्याच्या अलॉंग mi काढ म्हणतात. AB म्हणजे कसं आहे, आता ही AB साइड आहे तर ॲक्सिस ऑफ रोटेशन असा आहे, मी हा A इथं लिहितो, या टाईपचा ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे आणि याच्या भोवती बॉडी फिरणार आहे म्हणते हे. म्हणजे बघा Aचा आणि Bचं जे मास आहे ते तर कुठे यायला ॲक्सिसवरती, आणि तुला माहिती बेटा ॲक्सिसवरचे पार्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार नाही. मग आता चला जाऊ द्या, काही का असू ना, आपल्याला किती मासेस गिवन आहेत, 1 2 3 आणि 4, 4 मासेस आर गिवन आहेत. मग काय काढायचं आपल्याला, ह्या बॉडीचा ह्या सिस्टीमचा mi काढायचा आहे. आधी तर तुला लक्षात ठेवायचं आहे हे लिमिटेड नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत, म्हणजे कसं आहे डिस्क्रीट डिस्ट्रीब्युशन ऑफ मास आहे. मग तुला ABच्या अबाउट mi काढायचा आहे, म्हणून तू फॉर्म्युला कोणता वापरणार, तर हा वापरणार, समेशन mi/r² हा यूज केला. किती मासेस आहेत इथं, 4 आहेत, म्हणून मी असं लिहितो m1r1² प्लस m2r2². हे 1 2 म्हणण्यापेक्षा मी इथं पॉईंटचे नाव लिहितो ma/ra² mb/rb² प्लस mc/rc² प्लस दिस md/rd². चला आता मी प्रत्येकाच्या व्हॅल्यूज पुट करतो याच्यामध्ये. I इज इक्वल टू ma मीन्स, हे बघा हे A पॉईंटचं मास कुठे रे, ॲक्सिस वरती, ते मास किती m आहे, आणि RA म्हणजे याचं डिस्टन्स कुठून, ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून. ॲक्सिस आपल्याला कुठे घ्यायला सांगितलंय, अलॉंग AB, म्हणजे का अशी फिरायला लागली बॉडी. मग A पॉईंटचं मास कुठे येईल, ॲक्सिस वरती. मग बेटा त्याच्यासाठी परपेंडिक्युलर डिस्टन्स म्हणजे RA ची व्हॅल्यू मी किती सिलेक्ट करतो, 0 सिलेक्ट करतो, प्लस MB. बघा आता परत B पॉईंटचं मास लाईज ऑन द ॲक्सिस ऑफ रोटेशन, म्हणून चला त्याची सुद्धा व्हॅल्यू किती, मास m आहे, आणि RB म्हणजे त्याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स पुन्हा 0, प्लस MC. C पॉईंटचं मास किती m एवढं आहे, मल्टिप्लाइड बाय RC², म्हणजे C पॉईंटचं परपेंडिक्युलर डिस्टन्स बघा ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून हे लेंथ आणि हे जर ब्रेडथ असं रेक्टँगलची, तर काय आला हा C पॉईंट B एवढ्या परपेंडिक्युलर डिस्टन्सवरती, कुणापासून, फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन, म्हणून C पॉईंटसाठी असं येईल हा B चा स्क्वेअर, प्लस MD. D पॉईंटचं मास m आहे आणि RD चा स्क्वेअर म्हणजे काय, बघा D पॉईंट परत याच्यापासून ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून किती अंतरावर आहे, तर हे ब्रेडथ असेल म्हणजे B² एवढ्या अंतरावर असेल. चला हे दोन तर 0 झाले, सो I इज इक्वल टू 0 प्लस 0 प्लस MB² प्लस MB² म्हणजे इट इज इक्वल टू किती आला mi, तर 2MB² एवढा आन्सर असायला पाहिजे आपलं. तर असं आपल्याला सांगू शकतात की 4 आयडेंटिकल मासेस आहेत सिच्युएटेड ॲट द वर्टायसेस ऑफ द रेक्टँगल हुज साइड इज लेंथ आणि ब्रेडथ इज B, आणि कुठंतरी ॲक्सिस देतात. आता इकडं असा ॲक्सिस दिलाय, उद्या या साईडच्या अलॉंग ॲक्सिस देऊ शकतात. हे काही तर mi ऑफ बॉडी अबाउट ॲक्सिस अलॉंग द साइड AB दिलंय, उद्या असं म्हणू शकतात ADच्या अलॉंग. मग चला ABच्या अलॉंग काढताना काय करायचं, 4 पार्टिकल आहेत म्हणून हा फॉर्म्युला घेतला, असे हे मांडले आपण सर्व काही, प्रत्येक ठिकाणचं मास आणि डिस्टन्स पुट केलं आणि सिम्प्लिफाय केलं. बाळांनो अजून एक प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू. आता हा ॲक्सिस घेतला होता AB, आता आपण काय करू, AD ला ॲक्सिस म्हणून सिलेक्ट करू, लक्षात घ्या. मग बघा आपला प्रॉब्लेम कसा होईल ते येते. बघा मी काय चेंज करायलोय तुम्ही ते नीट लक्षात घ्या, फक्त ॲक्सिस ऑफ रोटेशन चेंज करायलोय. मी ABच्या ऐवजी काय घ्यायलोय आता, AD असा ॲक्सिस घ्यायलोय. म्हणजे बघा मगाशी बॉडी या ABच्या अलॉंग अशी इकडं या ॲक्सिसच्या अलॉंग होत होती, मी आता काय केला, तो ॲक्सिस असा इकडे घेऊन टाकला. असं इमॅजिन करू आपण की याच्या अबाउट बॉडी रोटेट होईल. पुन्हा तो सेम फॉर्म्युला येईल, काय येईल, I इज इक्वल टू समेशन mi/ri². बघा किती पार्टिकल्स आहेत, 4 पार्टिकल सिस्टीम आहे, 4 पार्टिकल्स आहेत इथं. मग कसा फॉर्म्युला येईल हा, m1r1² सॉरी ma/ra² प्लस mb/rb² प्लस mc/rc² प्लस md/rd². चला मग अशा सारखं पुट करू आपण आणखीन. A पॉईंटचं मास किती m,
आर ए. बघा ए पॉईंट कुठे आहे रे, ॲक्सिस वरती लक्षात घ्यायचं. म्हणून ए पॉईंटसाठी बघा डिस्टन्स आर किती, 0 स्क्वेअर प्लस एम बी. बघा ॲक्सिस ऑफ रोटेशन आता असा बेटा, आणि बी पॉईंट त्याच्यापासून किती डिस्टन्सवरती, एल एवढ्या परपेंडिक्युलर डिस्टन्सवरती. सो एम आर बी मीन्स एल स्क्वेअर प्लस एम सी. सी पॉईंट बघा आता किती अंतरावर आहे याच्यापासून, एल एवढ्या, मास एम इंटू एल स्क्वेअर प्लस एम डी. डी पॉईंटचं मास एम आहे आणि डी पॉईंट परत ॲक्सिसवरती म्हणून 0चा स्क्वेअर. म्हणजे आता हे आणि ती क्वांटिटी 0 झाली. 0 प्लस एम एल स्क्वेअर प्लस एम एल स्क्वेअर प्लस 0. सो इट इज किती आलं, 2 एम एल स्क्वेअर. म्हणजे बघा बेटा मग अशी काय आलं होतं इथं, एम बी स्क्वेअर. आता काय आलं, एम एल स्क्वेअर. मग ॲक्सिस कुठं घेतात त्याच्यावर डिपेंड आहे. मग असे इकडं घेतला होता तर 2 एम बी स्क्वेअर आलं, कारण हे दोन पार्टिकल ॲक्सिसवर नव्हते. आता हे दोन ॲक्सिसवर नाही तर बघितलं याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स एल, याचं एल आहे म्हणजे 2 एम एल स्क्वेअर एवढं आलं. हा दुसरा प्रॉब्लेम झाला बेटा. परत आता याच्यात आणखीन हाच प्रॉब्लेम कसा देता येऊ शकतो का, मगाशी ॲक्सिस इकडं घेतला, आता ॲक्सिस असा घेतला. आता होऊ शकतं ते ॲक्सिस असा घेतील, कोणता, डी बी, म्हणजे अलॉंग डायगोनल ॲक्सिस घेतील. तर अशा वेळेस काय करायचं आपल्याला ते बघू आपण. बघ बेटा आता या प्रॉब्लेमचं काय म्हणणं आहे, 4 आयडेंटिकल masses आर सिच्युएटेड ॲट वर्टायसेस ऑफ अ स्क्वेअर ऑफ साइड एल ॲज शोन इन फिगर. ओके, 4 वर्टायसेसला एम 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 एवढे 4 masses सिच्युएट केलेत म्हणतंय. काय म्हणणं आहे, कॅल्क्युलेट एम आय अबाउट अन ॲक्सिस अलॉंग द डायगोनल ऑफ स्क्वेअर. का आता काय केलं, ॲक्सिस कुठे घेतलाय, या डायगोनलच्या अलॉंग, म्हणजे याच्या अबाउट रोटेट होणार आहे लक्षात घ्यायचं. परत मग असे सारखं कोणता फॉर्म्युला घ्यावा लागेल, आय इज इक्वल टू समेशन एम आय आर आय स्क्वेअर. किती पार्टिकल्स आहेत, 4 पार्टिकल्स आहेत. तर मी लिहितो एम ए आर ए स्क्वेअर प्लस दिस एम बी आर बी स्क्वेअर प्लस एम सी आर सी स्क्वेअर प्लस दिस एम डी आर डी स्क्वेअर. असा आला भाग. चला मी परत ए पॉईंटचं मास किती, एम एवढं. आर एचं डिस्टन्स बघा किती, ते आता कसलं डिस्टन्स पाहिजे, परपेंडिक्युलर. आता हे परपेंडिक्युलर डिस्टन्स नाही या ॲक्सिसपासून, मग परपेंडिक्युलर डिस्टन्स त्याचं हे जे ए पॉईंट आहे याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स हे असेल आणि सी पॉईंटचं हे परपेंडिक्युलर. मग हे डिस्टन्स किती, तर आपल्याला स्क्वेअरची प्रॉपर्टी माहिती, काय करतात ते बायसेक्ट तर करतात पण राईट अँगलमध्ये. म्हणजे इथं 90 डिग्रीचा अँगल आहे, म्हणजे हे 45 असेल तर हे काय असेल, 1/√2 म्हणजे L/√2 एवढी साईड असते, हे लक्षात घ्या. हे सुद्धा काय असेल, L/√2 एवढी असेल. ठीक आहे, तर चला मी ए पॉईंटचं डिस्टन्स घेतो L/√2 याचा स्क्वेअर प्लस एम बी. बी पॉईंट बघा आता कुठे आहे, ॲक्सिसवर आहे, त्याचं मास किती असेल एम, पण आर बी घ्यावा लागेल 0. बघा बी पॉईंटसाठी आर 0 का केला, कारण बी पॉईंट कुठे आहे, ॲक्सिसवर आहे, म्हणून आपण बी पॉईंटसाठी आर 0 सिलेक्ट केला प्लस एम सी. सी मास बघा आता इथं आहे, किती डिस्टन्सवर आहे इथून, L/√2 एवढ्या डिस्टन्सवरती. सो मास एम आणि तिथं डिस्टन्स L/√2 याचा स्क्वेअर प्लस अगेन एम डी म्हणजे मास एम असेल आणि डी पॉईंट ॲक्सिसवर आहे म्हणून आर 0 झाला. सो इट इज इक्वल टू 0 स्क्वेअर. सो किती आले इथं, एम इंटू L/2 प्लस 0 प्लस इथं पुन्हा तेच काय आले, ML/2 प्लस 0. म्हणजे काय काय आले, ML/2 प्लस ML/2 म्हणजे किती येतील इथं, 2 इंटू ML/2. दिस 2 गेट कॅन्सल, वी विल गेट ML². तर असं हे एम आय आला या स्क्वेअरचा अबाउट द डायगोनल. ठीक आहे बेटा. मग आता तुम्हाला लक्षात आलं पाहिजे ॲक्सिस ऑफ रोटेशन कसा घ्यायचा हे त्यांच्या मनावरती बेटा, कुठं घ्यायचा काय करायचा. मात्र तुम्हाला एक कळालंय, सिस्टीम तीच असू द्या, ॲक्सिस बदलला की एम आय दरवेळेस वेगळा येते. आता आणखीन आपण ॲक्सिस चेंज करू. मी कसा ॲक्सिस चेंज करतो बघा, हाच प्रॉब्लेम आहे. हे लोक कसा विचारू शकतात लक्षात घ्या. मी असं काढायला लागलोय, हा स्क्वेअर होता आताशीचा दिलेला, ABCD हा स्क्वेअर आहे, हा ABC आणि हा D. आणि तुम्हाला काय सांगितलंय, प्रत्येक ठिकाणी एम एवढा मास आहे, ह्या प्रत्येक पॉइंटला एम एवढा मास आहे. आता तुम्हाला काय केला, मी इथं ॲक्सिस दिला, कोणत्या तरी एका मासमधून पास व्हायला, पण कसा, या टाईपचा ॲक्सिस झाला.
बघा याला कसं डिस्क्राईब करताल, ॲक्सिस ऑफ रोटेशन इज परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ द स्क्वेअर. मग अशी कुठं होता, या साईडला घेतला, पुन्हा या साईडला घेतला, पुन्हा डायगोनल केला. हे सगळे ॲक्सिस हो का, पहिल्यांदा असा होता, पुन्हा असा होता, पुन्हा असा केला, आता मात्र परपेंडिक्युलर करायला. म्हणून मी काय म्हणेल, कॅल्क्युलेट MI अबाउट ॲक्सिस. कसा ॲक्सिस घ्यायचा आहे, तर मी हे एवढा भाग बदलेल. कसा ॲक्सिस, ॲक्सिस पासिंग थ्रू, कुठून चाललाय ते आधी सांगायला, पासिंग थ्रू पॉइंट ए. बघा ए मधून चाललाय अँड आणखीन कसा आहे, परपेंडिक्युलर टू स्क्वेअर, परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ फिगर. ज्या प्लेनमध्ये फिगर आहे त्याला परपेंडिक्युलर आहे. मग बघा आता मी इथला MI कसा काढणार आहे, इथं ते पुन्हा तीच कंडिशन आहे बेटा. फक्त काय विचार करायचा आपल्याला, तर आपल्याला हा विचार करायचा आहे प्रत्येक पार्टिकलचं परपेंडिक्युलर डिस्टन्स काय असेल. काय कळालं, I इज इक्वल टू समेशन MI RI स्क्वेअर. विचार केला आपण किती पार्टिकल्स आहेत, 4. चला कसं लिहितो मी, MA RA स्क्वेअर प्लस दिस MB RB स्क्वेअर प्लस काय आले MC RC स्क्वेअर प्लस MD RD स्क्वेअर. असे हे 4 पार्टिकल्स आले. ठीक आहे. आता तुम्हाला विचार करायचा आहे की प्रत्येक पॉईंटचं मास किती आणि तिथून परपेंडिक्युलर डिस्टन्स किती. का ॲक्सिस असा आहे, ॲक्सिस असा आहे म्हणलेस बघा, ए पॉईंट त्या ॲक्सिसवर आला, त्याचं डिस्टन्स 0. तर राहिलं कुणाचं, सी पॉईंट. किती अंतरावर असेल, ही लेंथ असेल, ही लेंथ असेल, ही लेंथ. बी पॉईंटचं हे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे, सी पॉईंटचं हे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे आणि डी पॉईंटचं आता काय असेल, तर डी पॉईंटचं हे परपेंडिक्युलर डिस्टन्स असेल. का हे एल असेल, हे एल असेल, तर काय असेल हे, इट इज √2L एवढा असेल. L स्क्वेअर प्लस L स्क्वेअर अंडर रूट म्हणजे काय, √2L असेल. मग तुम्हाला कळालं आता, जर ॲक्सिस असा घेतला बेटा तर 1, 2 आणि 3 पार्टिकल हे सुद्धा परपेंडिक्युलर डिस्टन्सच याला, हे तिन्ही डिस्टन्सेस परपेंडिक्युलर आहेत. म्हणून आपण हे तिन्ही डिस्टन्स घेतले. इथं मी पुट करतो. बघा काय येईल, ए पॉईंटचं मास, ए पॉईंट कुठं ॲक्सिसवरती, मास M, डिस्टन्स 0 स्क्वेअर प्लस बी पॉईंटचं मास किती, M. बघा RB म्हणजे बी पॉईंटचं डिस्टन्स L स्क्वेअर येईल प्लस MC, सी पॉईंटचं मास M आहे, त्याचं डिस्टन्स किती, L स्क्वेअर एवढं. डी पॉईंट बघा मास किती, M आणि डीचं डिस्टन्स किती, √2L आणि याचा स्क्वेअर असेल. चला मी सिम्प्लिफाय करतो. इट इज 0 प्लस ML स्क्वेअर प्लस ML स्क्वेअर प्लस हे काय, √2चा स्क्वेअर असेल 2ML स्क्वेअर असं आहे. म्हणजे एकंदरीत किती झाले, 1 + 1 2 + 2 4. सो इट इज 4ML स्क्वेअर. हा झाला MI ऑफ स्क्वेअर. बट कसा होता आता, ॲक्सिस इज परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ फिगर अँड पासिंग थ्रू वन ऑफ द मास. कोणत्या तरी एका मासमधून पास झाला होता. तर अशा प्रकारे बाळांनो आपण 4 प्रॉब्लेम आता सॉल्व्ह केले. प्रत्येक तोच प्रॉब्लेम होता, फक्त आपण काय चेंज केले रे, ॲक्सिस चेंज केले. दरवेळेस कधी असा ॲक्सिस घेतला, कधी असा ॲक्सिस घेतला, कधी अलॉंग डायगोनल घेतला आणि कधी परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ द फिगर घेतला. होऊ शकते कधी कधी ॲक्सिस इथं घेतील, समजा या ठिकाणी दिला मिड पॉईंट ऑफ डायगोनल अँड परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ फिगर. मग तुम्हाला काय करायचंय, ह्या प्रत्येक मासचं परपेंडिक्युलर डिस्टन्स काय ते बघायचंय. तो एक प्रॉब्लेम घेऊ आता आपण. कसा बघा, मी ॲक्सिस फक्त चेंज करायलाय, बाकी मग काय चेंजेस होतील त्याचा आपण विचार करू. बघा कसे कसे येते इथं, 4 आयडेंटिकल मासेस आर सिच्युएटेड ॲट वर्टायसेस ऑफ स्क्वेअर ऑफ साइड L ॲज शोन इन फिगर. कॅल्क्युलेट द MI अबाउट अँड ॲक्सिस पासिंग थ्रू. पासिंग थ्रू काय येईल आता, मग अशी ए मधून गेला होता, पासिंग थ्रू कुठून पास व्हायला, मिड पॉइंट ऑफ डायगोनल. पासिंग थ्रू मिड पॉइंट ऑफ डायगोनल अँड कसा आणखी परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ फिगर. फिगरच्या प्लेनला परपेंडिक्युलर म्हणजे का आपण काय केलं आता, इथं ॲक्सिस घेतला. कसा ॲक्सिस आहे, या टाईपचा ॲक्सिस आहे. तर बघा 4 पार्टिकलचे परपेंडिक्युलर डिस्टन्स ह्या सीचं हे असेल आणि बीचं इकडलं असेल. आता तुम्हाला कळालं पाहिजे डायगोनल किती होता, √2L.
त्याला अर्धा केल्यास काय होईल √2l/2 म्हणजे काय आले l/√2 म्हणजे हे डिस्टन्स बघा आता हे डिस्टन्स किती l/√2 हे प्रत्येक डिस्टन्स तेवढंच असेल किती येईल l/√2 मग आता नीट विचार करा ॲक्सिस असा आहे बेटा C चं परपेंडिक्युलर डिस्टन्स l/√2 D चं पण तेच B चं पण तेच आणि A चं पण तेच असेल म्हणून मी आता फॉर्म्युला घेतो काय असेल इथं MA/RA² प्लस काय लिहिता येईल MB/RB² प्लस MC/RC² प्लस MD/RD² काय करायचं बेटा आपल्याला बघा इथून प्रत्येक पॉईंटचं डिस्टन्स l/√2 म्हणून मी काय लिहितो A पॉईंटचं मास M त्याचं डिस्टन्स किती l/√2 याचा स्क्वेअर प्लस MB म्हणजे किती M डिस्टन्स त्याचं l/√2 याचा स्क्वेअर प्लस MC म्हणजे M आणि RC म्हणजे l/√2 याचा स्क्वेअर RD तसाच M × l/√2 याचा स्क्वेअर प्रत्येक पॉईंट कसा आहे हो का ABCD 4 पॉईंट्स याच्यापासून इक्विडिस्टंट आहेत मग हे टोटल डायगोनल कितीचा होता √2l चा त्याला 2 ने डिवाइड करा अर्ध करण्यासाठी l/√2 एवढं तर काय आलं इथं ml² प्लस काय आले ml² प्लस ml² प्लस ml² किती आले 1 2 3 4 4 × ml² आले म्हणजे किती आलं हे 2ml² एवढा MI आला लक्षात असू द्यायचं तर असं बेटा तुला कळालं ॲक्सिस ऑफ रोटेशन चेंज केला की बॉडीचा MI चेंज होऊ शकतो आता हे कशावरचे प्रॉब्लेम झाले स्क्वेअर होता किंवा रेक्टँगल होता आता तुला असंच इक्विलॅटरल ट्रायंगल सुद्धा देऊ शकते फक्त 4 आयडेंटिकल मासेसच्या ऐवजी काय म्हणतील 3 आयडेंटिकल मासेस बघा पुढच्या प्रॉब्लेमकडे जाऊ आपण आणखीन कसं देतील मी इथं प्रॉब्लेम लिहिलोय 4च्या ऐवजी मी काय म्हणेल आता इथं 3 identical masses are situated at the vertices of कसला ट्रायंगल सांगतील इक्विलॅटरल ट्रायंगल ऑफ साइड L as shown in figure पहा इक्विलॅटरल ट्रायंगल असा दिला या टाइपचा तुम्हाला दिला आणि हा झाला पॉइंट A हा पॉइंट B आणि हा पॉइंट C प्रत्येक ठिकाणी मास M आहे सिच्युएटेड आहे इक्विलॅटरल ट्रायंगलच्या व्हर्टायसेसला काय म्हणतील कॅल्क्युलेट MI अबाउट ॲन ॲक्सिस आता कसा ॲक्सिस घ्या ते सांगतील कसा पासिंग थ्रू किंवा ॲक्सिस along any one side of triangle बघा कुठला MI काढायला सांगितलं कुठला ॲक्सिस कुठं घ्या म्हणते अलॉंग एनी वन साइड ऑफ द ट्रायंगल इमॅजिन करा आपण ह्या साइडच्या अलॉंग घेतला कुठं BCच्या अलॉंग आपण ॲक्सिस असा या टाइपनं घेतला बॉडी अशी फिरवली तर बघा आता काय करता येईल एकतर हा इक्विलॅटरल ट्रायंगल आहे बेटा तुला कळायला पाहिजे ह्याची जी प्रत्येक अँगल आहे तो कितीचा आहे 60 डिग्रीचा आहे चला जाऊ द्या तो नंतरचा प्रश्न आहे अगोदर आपण याचा फॉर्म्युला तयार करू काय होईल सेम फॉर्म्युला I is equal to MI/RI². चला किती पार्टिकल सिस्टीम आहे इथं 3 पार्टिकल सिस्टीम कसं लिहिता येईल मग दिस M1R1² प्लस MA/RA² प्लस MB/RB² प्लस MC/RC². चला आता प्रत्येक ठिकाणी मास तर सारखं आहे मी त्याला M पुट करतो RA बघा आता A पॉइंटचं परपेंडिक्युलर डिस्टन्स पाहिजे आपल्याला या ॲक्सिस पासून हे काही परपेंडिक्युलर डिस्टन्स नाही कारण इथला अँगल कितीचा आहे रे 60 डिग्रीचा असतो लक्षात घ्यायचं हा सुद्धा किती असेल 60 डिग्री असेल हा टोटल अँगल मग आता ह्याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स काढायचं तर आपल्याला हा परपेंडिक्युलर काढून घ्यावा लागेल बघा मग काय येईल आता हा परपेंडिक्युलर काढायचा आहे ह्या इक्विलॅटरल ट्रायंगलची साइड L सांगितली त्याने ही कुठली साइड आली रे इट इज द अपोजिट साइड ऑफ 60 डिग्री 10th मधलं ते थेरम आठवा कोणतं 30 60 90 डिग्रीचं बघा 60 डिग्रीची अपोजिट साइड आहे 60 डिग्रीची अपोजिट साइड असेल तर किती असते ती या हायपोटेनसच्या कशी असेल √3/2 टाइम्स असेल म्हणून मी काय करेल का या साइडला 30 60चं थेरम यूज करून म्हणेल
हे जे ए बी डिस्टन्स आहे, सॉरी ह्याला काय म्हणू आपण, ए डी डिस्टन्स म्हणू. हे जे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे मी याला कसं लिहितो इथं, √3/2 टाइम्स एल एवढं डिस्टन्स असेल ते. कसं काढलं, 30, 60, 90 थेरम यूज करून. चला मग मी काय केलं, एचं डिस्टन्स असं काढलं, दिस √3/2 टाइम्स एल आणि याचा स्क्वेअर प्लस. चला आता बी पॉइंट बघा, बी कुठे आहे, ॲक्सिसवर, मग त्याचं काय डिस्टन्स झालं, 0 स्क्वेअर प्लस सी पॉइंटचं मास किती, एम, सी पॉइंटचं डिस्टन्स किती, अगेन सी पॉइंट इज ऑन द ॲक्सिस म्हणून 0 स्क्वेअर एवढा झाला. मग काय काय लिहितं, एम इंटू √3चा स्क्वेअर 3 हे एल स्क्वेअर अपॉन 2 प्लस 0 प्लस 0 म्हणजे किती आले हे 3/2 इंटू एम एल स्क्वेअर. हा झाला एम आय अबाउट एनी साइड ऑफ दिस ट्रायंगल. बघा ॲक्सिस कुठं सिलेक्ट केला आपण, एनी साइडला, इकडं सिलेक्ट केला ॲक्सिस असा. मग हा प्रॉब्लेम होता, ॲक्सिसला आपण अलॉंग एनी वन साइड ऑफ द ट्रायंगल असं केलं होतं, या साइडने ॲक्सिस घेतला. होऊ शकतं बेटा तुला आणखीन ॲक्सिस कसा सांगतील, अलॉंग दिस अल्टिट्यूड सांगतील, याच्या अलॉंग सांगतील किंवा मीडियन अल्टिट्यूड काय म्हणायचं ते असं सांगतील तुम्हाला, ॲक्सिस अलॉंग एडी म्हणतील. मग असा एडीच्या अलॉंग ॲक्सिस दिला तर एम आय काय येते पाहू. म्हणजे आपण पुन्हा पुढच्या प्रॉब्लेमकडे चाललात. काय, 3 आयडेंटिकल मासेस आर सिच्युएटेड ॲट वर्टायसेस ऑफ इक्विलॅटरल ट्रायंगल ऑफ साइड एल ॲज शोन इन फिगर. कॅल्क्युलेट एम आय अबाउट अन ॲक्सिस. कसा ॲक्सिस घ्यायला, तर का मी इथं थोडक्यात लिहून टाकतो, अलॉंग अल्टिट्यूड एडी किंवा मीडियन एडी म्हणतो मी, एडीच्या अलॉंग ॲक्सिस घ्या म्हणतो. तर बघा मग आता काय काय चेंजेस होतील. मी पुन्हा तोच भाग घ्यायलोय, फक्त ॲक्सिस आपण सिम्पली चेंज करायला लागलात. मग आता एवढा हा असा भाग घेतला आपण, एवढा ही अल्टिट्यूड आहे, याच्या भोवती या ट्रायंगलला आपल्याला फिरवायचं, लक्षात घ्यायचं, बरोबर. चला आता याच्या भोवती आपण फिरवायला लागला, त्याला तर कसं काढता येईल आपल्याला काढताना, तर बघा हा ॲक्सिस आहे आणि ह्याच्यापासून प्रत्येकाचं परपेंडिक्युलर डिस्टन्स बघा, सेम फॉर्म्युला आपण घ्यायला, काय, MA RA² प्लस काय येईल, MB RB² प्लस MC RC². चला आपण व्हॅल्यूज पुट करू. ए पॉइंट बघा कुठं आला, आता ए पॉइंट कुठं आलाय, ॲक्सिस वरती आलाय. ॲक्सिस वर आल्यामुळं तो ए पॉइंट काय येईल त्याचं बघा, मास m आणि डिस्टन्स 0 स्क्वेअर प्लस बी पॉइंटचा विचार करा, बी पॉइंट इथं ही अल्टिट्यूड किंवा मीडियन आहे. मग बघा ही टोटल साइड एवढी किती होती, एल होती, तर एवढी अर्धी किती असेल, L/2 एवढी असेल. म्हणून बी आणि सी पॉइंटचं डिस्टन्स इथून किती असेल, L/2 L/2. हे अंतर L/2, हे सुद्धा अंतर L/2च असेल. म्हणून बघा MB मास m, डिस्टन्स त्याचं L/2चा स्क्वेअर प्लस MC म्हणजे mच, सी पॉइंटचं मास आणि त्याचं डिस्टन्स किती होतं, L/2 याचा स्क्वेअर असेल. चला काय आले, 0 प्लस mL² 2 प्लस mL² किती आला, MI 2 इंटू mL² 2 आला. सो इट इज किती, mL². हा झाला MI ऑफ दिस ट्रायंगुलर सिस्टीम, 3 पार्टिकल सिस्टीमचा MI एवढा आला. मग काय बेटा लक्षात येईल तुझ्या, ॲक्सिस चेंज केला की MI सुद्धा चेंज होणार आहे. आता एक पुढचं जे प्रॉब्लेम आहे ते मोस्ट इंटरेस्टिंग आहे, त्याच्याकडे नीट लक्ष द्यायचं. बघ बेटा मी आता ॲक्सिस कसा घ्यायलोय, मी ही डायग्राम थोडीशी पुन्हा काढतो. प्रॉब्लेम आपल्याला हाच घ्यायचा आहे परत एकदा. कसा प्रॉब्लेम आहे बघा, इकडं काय सांगितलं, इथं 3 identical masses are situated at the vertices of equilateral triangle of side L as shown in figure. Calculate the MI about an axis. कसा ॲक्सिस आहे बघा, ॲक्सिस passing through any one mass, कोणत्या तरी एका मास मधून पास व्हायला आहे. अँड आणखीन ॲक्सिस कसा आहे बघा, अँड इन द प्लेन ऑफ फिगर, किंवा अगोदर काय करू, अँड परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ फिगर घेऊ आपण, परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ फिगर. चला आता डायग्राम काढायची आपल्याला, कशी काढणार, हा इक्विलॅटरल ट्रायंगल आपला आता सांगितलेला, हे पॉइंट ए झाला, हा बी झाला, हा सी झाला. ॲक्सिस कुठं घ्यायचा, ही साईड त्याची एल झाली. चला आता काय करायचं, ॲक्सिस कसं घ्यायचं आहे, पासिंग थ्रू एनी वन मास, कुठल्या तरी एका मास मधून पास व्हायला का, प्रत्येक ठिकाणी m एवढं मास आहे. इमॅजिन करा इथून ॲक्सिस पास झाला,
बघा कोणत्या तरी एका मासमधून पास करायचा आहे अँड परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ फिगर. म्हणजे बेटा पुन्हा आपल्याला असं घ्यायचं आहे, ॲक्सिस बोर्डाच्या आतमध्ये चाललाय किंवा बाहेर यायलाय बोर्डातून. मग मला सांगा किती पार्टिकल आहेत, हे पार्टिकल आणि हे पार्टिकल, हे आणि हे दोन्ही डिस्टन्स कसे आहेत, याला परपेंडिक्युलर आहे. मग चला आता ॲक्सिस कसा घेतलाय, परपेंडिक्युलर, याच्यातून चाललाय आणि असा बाहेर यायलाय. म्हणून बघा परत इथं तोच फॉर्म्युला काय येईल, इथं MARA² प्लस MBRB² प्लस दिस MCRC². चला ए पॉईंटचं मास किती, m एवढं मास आहे. ए पॉईंटचं परपेंडिक्युलर डिस्टन्स बघा आता या ॲक्सिस पासून किती, l एवढं आहे, तर L² प्लस MB म्हणजे काय बघा, B किती अंतरावर आहे, L एवढ्या अंतरावरती, मास तिथलं m आणि त्याचं डिस्टन्स L² आणि C मात्र ॲक्सिस वरती म्हणून m × 0². चला किती झाले, दिस ML² प्लस ML² इज इक्वल टू किती आले तर 2ml² हा झाला MI या ट्रायंगलचा, ट्रायंग्युलर सिस्टीमचा किंवा 3 पार्टिकल सिस्टीमचा MI एवढा येईल किती, इट इज इक्वल टू 2ml². मग बेटा तुला कळालं हा ॲक्सिस परपेंडिक्युलर होता म्हणून MI एवढा आला. आता इमॅजिन कर ॲक्सिस याच्यातूनच चाललाय आणि मात्र असा घेतलाय. मग अशी परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ फिगर होता, आता इन द प्लेन ऑफ फिगर म्हणजे या टाईपनं मी असा ॲक्सिस घेतला, ह्या मासमधून तर चाललाय पण या प्लेनच्या फिगरमध्येच आहे आणि याच्या भोवती आपण ही सिस्टीम रिव्हॉल्व केली. मग आता आपल्याला विचार करायचा आहे या ॲक्सिसच्या अबाउट MI कसा असेल. प्रॉब्लेममध्ये काय चेंज होईल, अबाउट एनी ॲक्सिस पासिंग, अबाउट अन ॲक्सिस पासिंग थ्रू एनी वन मास अँड परपेंडिक्युलरच्या ऐवजी काय येईल, इन द प्लेन ऑफ फिगर, इन द प्लेन ऑफ फिगर, फिगरच्या प्लेनमध्ये ॲक्सिस आहे. मग बेटा हे दोन्ही लाईन्स ते असतील, फक्त आपल्याला L डिसाईड करावं लागतील. मी कसे डिसाईड करतोय ते बघा आता L प्रत्येकाचे. चला ए पॉईंटचा विचार करू, ए पॉईंटचं मास m आहे. आता ए पॉईंटचं डिस्टन्स बघा, परपेंडिक्युलर डिस्टन्स, ए पॉईंट इथं आहे तर त्याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स हे असेल, हे जर 60 असेल, हा अल्टरनेट अँगल हा सुद्धा किती असेल, 60 डिग्रीचा असेल. मग जर काय का इथं हे 90 डिग्री असेल तर हे किती असेल, 30 डिग्री असेल. मग का हे इथलं जे डिस्टन्स आहे याला AD म्हणून, हे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे त्याचं, कुणाच्या अपोजिट साईड आली रे, 30ची अपोजिट साईड आली. मग हा जो डायगोनल आहे, हायपोटेनस आहे L, याच्या हाफ साईड असेल. मग AD किती आला रे, AD आला L/2. बघा इथं हा AD L/2 काढायला काय यूज केला आपण, 30, 60, 90चा थेरम यूज केला. तुम्ही म्हणताल हा 60 कसा आला, कसला ट्रायंगल आहे हा, इक्विलॅटरल ट्रायंगल आहे. ही साईड किती असेल, इट विल बी 60 डिग्री. हा 60 म्हणून अल्टरनेट अँगल 60 आणि हा 60 म्हणून हा 30, कारण इथं कसं आहे 90 डिग्री. कसलं डिस्टन्स आहे, परपेंडिक्युलर म्हणून हे 30 आणि 30च्या अपोजिट साईड या हायपोटेनसच्या हाफ असायला पाहिजे अकॉर्डिंग टू द 30, 60, 90 थेरम. ठीक आहे. मग चला मी RA घेताना असं घेत होतो, किती यायला पाहिजे, L/2² प्लस. चला आता B पॉईंटकडे जाऊ, त्याचं मास m आणि RBचं परपेंडिक्युलर आहे का, Bचं परपेंडिक्युलर डिस्टन्स किती, L² प्लस MCचं मास m, C कुठे आहे, ॲक्सिसवर आहे म्हणून तिथं 0². चला सिम्प्लिफाय करू, इथं किती आले, ML²/4 प्लस हे आले ML² प्लस 0. बघा इथं 4 + 1 म्हणजे किती आले, 5, 5/4 ML² एवढा MI आला. मग बघा बेटा सिस्टीम तीच आहे, फक्त काय चेंज करतात हे लोक, ॲक्सिस चेंज करतात आणि ॲक्सिस चेंज केल्यामुळं तिथला कंप्लीट MI चेंज होत चालतो. ठीक आहे. तर हे असे जर प्रॉब्लेम आले तर प्रत्येकासाठी फॉर्म्युला सेम आहे, फक्त बेटा तुला विचार कुणाचा करायचा आहे, या आरचा, की आर कसा डिसाईड करायचा. म्हणून तुझ्यासाठी हे वाचणं अत्यंत गरजेचं आहे की ॲक्सिस कुठं घ्या म्हणायला लागले ते. ॲक्सिस चेंज झाला MI चेंज होईल, ॲक्सिस चेंज नाही झाला MI चेंज नाही होणार. म्हणून तर आपण सुरुवातीलाच बघितलं होतं MI डिपेंड्स अपॉन 3 फॅक्टर्स, मास, डिस्ट्रीब्यूशन ऑफ मास आणि काय असेल, ओरिएंटेशन ऑफ ॲक्सिस ऑफ रोटेशन. तर हे झाले आपण स्क्वेअरवरचे, रेक्टँगलवरचे आणि ट्रायंगलवरचे प्रॉब्लेम्स घेतले.